रिमझिम पावसाच्या सरी कोसळत होत्या, मातीचा सुगंध साऱ्या आसमंतात दरवळत होता. गार वारा अलगद गालांना स्पर्श करत होता आणि दोन चिमुकले त्यांच्या छोट्याशा दुनियेत रमले होते. हातात होती एक छोटी डंपर गाडी, पण त्यांच्या कल्पनांना नव्हती कोणतीच मर्यादा. चिखलाचे रस्ते त्यांच्यासाठी महामार्ग झाले, पाण्याचे डबके म्हणजे मोठमोठे तलाव झाले. प्रत्येक ढकलण्यात एक नवा उत्साह होता, प्रत्येक हसण्यात निरागस आनंद दडला होता. ना मोबाईलची ओढ, ना कोणती स्पर्धा, फक्त मन मोकळा खेळ आणि आनंदाची भरभराट. पावसाचा प्रत्येक थेंब जणू त्यांच्या सोबत खेळत होता. वाऱ्यांची प्रत्येक झुळूकांच्या हास्यात मिसळत होती. क्षण छोटे होते, पण आठवणी मात्र आयुष्यभर पुरतील अशा होत्या. बालपण म्हणजे महागडी खेळणी नव्हे तर, बालपण म्हणजे छोट्याशा गाडीतही मोठी स्वप्न पहाड. चिखलाने माखलेले कपडे नव्हे तर आनंदाने भरलेलं निरागस मन असतं. काळ पुढे सरकेल, ही चिमुकली पावलं मोठी होतील. खेळणी बदलतील, जबाबदाऱ्या वाढतील, पण पावसात घालवलेले हे क्षण मनाच्या कोपऱ्यात कायम जिवंत राहतील. म्हणून जपा हे बालपण, जपा हे निरागस हास्य, कारण आयुष्य पुढे खूप काही देईल. पण पावसातल्या या निष्पाप आनंदाची सर कशालाच कधी येणार नाही. रिमझिम पावसाच्या सरी कोसळत होत्या, मातीचा सुगंध साऱ्या आसमंतात दरवळत होता. गार वारा अलगद गालांना स्पर्श करत होता आणि दोन चिमुकले त्यांच्या छोट्याशा दुनियेत रमले होते. हातात होती एक छोटी डंपर गाडी, पण त्यांच्या कल्पनांना नव्हती कोणतीच मर्यादा. चिखलाचे रस्ते त्यांच्यासाठी महामार्ग झाले, पाण्याचे डबके म्हणजे मोठमोठे तलाव झाले. प्रत्येक ढकलण्यात एक नवा उत्साह होता, प्रत्येक हसण्यात निरागस आनंद दडला होता. ना मोबाईलची ओढ, ना कोणती स्पर्धा, फक्त मन मोकळा खेळ आणि आनंदाची भरभराट. पावसाचा प्रत्येक थेंब जणू त्यांच्या सोबत खेळत होता. वाऱ्यांची प्रत्येक झुळूकांच्या हास्यात मिसळत होती. क्षण छोटे होते, पण आठवणी मात्र आयुष्यभर पुरतील अशा होत्या. बालपण म्हणजे महागडी खेळणी नव्हे तर, बालपण म्हणजे छोट्याशा गाडीतही मोठी स्वप्न पहाड. चिखलाने माखलेले कपडे नव्हे तर आनंदाने भरलेलं निरागस मन असतं. काळ पुढे सरकेल, ही चिमुकली पावलं मोठी होतील. खेळणी बदलतील, जबाबदाऱ्या वाढतील, पण पावसात घालवलेले हे क्षण मनाच्या कोपऱ्यात कायम जिवंत राहतील. म्हणून जपा हे बालपण, जपा हे निरागस हास्य, कारण आयुष्य पुढे खूप काही देईल. पण पावसातल्या या निष्पाप आनंदाची सर कशालाच कधी येणार नाही. गार वारा अलगद गालांना स्पर्श करत होता आणि दोन चिमुकले त्यांच्या छोट्याशा दुनियेत रमले होते. हातात होती एक छोटी डंपर गाडी, पण त्यांच्या कल्पनांना नव्हती कोणतीच मर्यादा. चिखलाचे रस्ते त्यांच्यासाठी महामार्ग झाले, पाण्याचे डबके म्हणजे मोठमोठे तलाव झाले. प्रत्येक ढकलण्यात एक नवा उत्साह होता, प्रत्येक हसण्यात निरागस आनंद दडला होता. ना मोबाईलची ओढ, ना कोणती स्पर्धा, फक्त मन मोकळा खेळ आणि आनंदाची भरभराट. पावसाचा प्रत्येक थेंब जणू त्यांच्या सोबत खेळत होता. वाऱ्यांची प्रत्येक झुळूकांच्या हास्यात मिसळत होती. क्षण छोटे होते, पण आठवणी मात्र आयुष्यभर पुरतील अशा होत्या. बालपण म्हणजे महागडी खेळणी नव्हे तर, बालपण म्हणजे छोट्याशा गाडीतही मोठी स्वप्न पहाड. चिखलाने माखलेले कपडे नव्हे तर आनंदाने भरलेलं निरागस मन असतं. काळ पुढे
पुढे सरकेल ही चिमुकली पावलं मोठी होतील, खेळणी बदलतील, जबाबदाऱ्या वाढतील. पण पावसात घालवलेले हे क्षण मनाच्या कोपऱ्यात कायम जिवंत राहतील. म्हणून जपा हे बालपण, जपा हे निरागस हास्य, कारण आयुष्य पुढे खूप काही देईल. पण पावसातल्या या निष्पाप आनंदाची सर कशालाच कधी येणार नाही. कोसळत होत्या मातीचा सुगंध साऱ्या आसमंतात दरवळत होता. गार वारा अलगद गालांना स्पर्श करत होता आणि दोन चिमुकले त्यांच्या छोट्याशा दुनियेत रमले होते. हातात होती एक छोटी डंपर गाडी, पण त्यांच्या कल्पनांना नव्हती कोणतीच मर्यादा. चिखलाचे रस्ते त्यांच्यासाठी महामार्ग झाले, पाण्याचे डबके म्हणजे मोठमोठे तलाव झाले. प्रत्येक ढकलण्यात एक नवा उत्साह होता, प्रत्येक हसण्यात निरागस आनंद दडला होता. ना मोबाईलची ओढ, ना कोणती स्पर्धा, फक्त मन मोकळा खेळ आणि आनंदाची भरभराट. पावसाचा प्रत्येक थेंब जणू त्यांच्या सोबत खेळत होता. वाऱ्यांची प्रत्येक झुळूकांच्या हास्यात मिसळत होती. क्षण छोटे होते, पण आठवणी मात्र आयुष्यभर पुरतील अशा होत्या. बालपण म्हणजे महागडी खेळणी नव्हे तर, बालपण म्हणजे छोट्याशा गाडीतही मोठी स्वप्न पहाड. चिखलाने माखलेले कपडे नव्हे तर आनंदाने भरलेलं निरागस मन असतं. काळ पुढे सरकेल ही चिमुकली पावलं मोठी होतील, खेळणी बदलतील, जबाबदाऱ्या वाढतील. पण पावसात घालवलेले हे क्षण मनाच्या कोपऱ्यात कायम जिवंत राहतील. म्हणून जपा हे बालपण, जपा हे निरागस हास्य, कारण आयुष्य पुढे खूप काही देईल. पण पावसातल्या या निष्पाप आनंदाची सर कशालाच कधी येणार नाही. रिमझिम पावसाच्या सरी कोसळत होत्या, मातीचा सुगंध साऱ्या आसमंतात दरवळत होता. गार वारा अलगद गालांना स्पर्श करत होता आणि दोन चिमुकले त्यांच्या